चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। पोहे म्हटले की आपण नेहमी कांदे पोहेच बनवतो, पण आज मी तुम्हाला एक मस्त मजेशीर रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे पोह्याचे कटलेट्स। इथे मी 3 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत आणि त्यात आपण 1 वाटी भिजवलेले पोहे घालून घेऊया। आणि आता आपण ह्याच्यात बाकी इन्ग्रेडियंट्स घालून घेऊया। 1 कांदा एकदम बारीक चिरलेला, अर्धी वाटी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धण्याची पूड, अर्धा चमचा जिऱ्याची पूड, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून आमचूर पावडर आणि काही मनुके आणि 1 टीस्पून मीठ। हे मिश्रण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। ह्याचे आता आपण छोटे छोटे कटलेट्स बनवून घेऊया। कटलेट्स मी इथे रोल करून ठेवलेले आहेत। तेल तापवत ठेवलेलं एका पॅन मध्ये आपण हे आता दोन्ही साइडनी गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊया। एका साइडनी आपण ऑलमोस्ट 2 ते 3 मिनिटं गोल्डन फ्राय करून घेतलेले। आता आपण ते पलटूया। हे दोन्ही साइडनी छान गोल्डन फ्राय झालेले आहेत। एका सर्विंग प्लॅटर मध्ये आपण हे काढून घेऊया। ह्याच्यावर आपण चाट मसाला स्प्रिंकल करूया। आपले पोह्याचे कटलेट्स तयार आहेत। हे तुम्ही सॉस किंवा हिरव्या चटणी बरोबर सर्व करू शकता। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच क्विक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।